Hello everyone, welcome to my channel. ब्राउन लाईन मेहंदी आर्ट या ऑनलाईन मेहंदी क्लासमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या क्लासमध्ये आपण गल्फ एलिमेंट नेमकं कसे आणि कोणत्या पद्धतीने काढायचे, त्याच्या सोप्या पद्धती कुठल्या आहेत, कशा पद्धतीने त्याला अजून अट्रॅक्टिव्ह करायचं ते आज आपण पाहणार आहोत. जे बिगिनर आहेत त्यांच्यासाठी गल्फ टेक्निक फारच टफ आणि चॅलेंजिंग आहे. भरपूर प्रॅक्टिसने ते तुम्हाला अगदीच सोपं होऊन जाणार आहे. त्याच्या टेक्निक आज मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर गल्फ टेक्निक म्हणजे नेमकं काय? गल्फ टेक्निकमध्ये आपण प्रेशर कंट्रोलचा वापर करून एलिमेंट काढत असतो. प्रेशर कंट्रोल विषयी डिटेल मी तुम्हाला मागच्या क्लासमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलवरती क्लासची एक मी प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीचे व्हिडिओज पाहून सुरुवातीच्या बेसिक एलिमेंटची प्रॅक्टिस करू शकता. त्यामध्ये मी ज्या प्रेशर कंट्रोलच्या टेक्निक आहेत त्या बेसिक गोष्टी त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. त्याच बेसिक ज्या प्रेशर कंट्रोलच्या टेक्निक आहेत त्याचा वापर करून आज आपल्याला गल्फ एलिमेंट काढायचे आहेत. थोडक्यात मी प्रेशर कंट्रोल सांगते तुम्हाला. एखादा स्मॉल लीफ काढताना प्रेशर द्यायचं आहे आणि कमी कमी करत त्याची मूवमेंट करायची आहे. प्रेशर द्यायचं आहे, मूवमेंट करायची आहे. मी मूवमेंट या लीफची या डायरेक्शनमध्ये केली आहे. प्रेशर द्यायचं आहे, प्रेशर कमी करत त्याची मूवमेंट करायची आहे. असे स्मॉल लीफ आपण वेल काढण्यासाठी यूज करतो. आता काही जणांना प्रेशर कंट्रोलने एलिमेंट काढायला अवघड जातं. त्यांच्यासाठी एक सोपी टेक्निक आहे. डॉट ड्रॉ करायचा आहे आणि पूर्ण प्रेशर बंद करून तुमचा मेहंदीचा कोन फक्त पुढच्या डायरेक्शनमध्ये पुढे घ्यायचा आहे. प्रेशर द्यायचं आहे, प्रेशर बंद करून मूवमेंट करायची आहे. तसंच त्याच पद्धतीनं तुमच्या लक्षात आलं असेल गल्फ टेक्निक आणि नॉर्मल टेक्निक, इझी टेक्निक आहे ही. आता नॉर्मली लीफ काढत असताना डिझाईनमध्ये एक आणखी सोपी पद्धत आहे. तुम्ही त्याची लीफची आउटलाईन काढून घ्यायची आणि याला फिल करून घ्यायचं आहे. ही झाली नॉर्मल टेक्निक. एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ज्या वेळेला तुम्ही गल्फ एलिमेंटचा वापर करून मेहंदी काढत असता त्यावेळेला तुमचा मेहंदीचा कोन हा नवीन असला पाहिजे, अगोदर यूज केलेला नसावा. जर तुम्ही जुना कोन वापरत असाल तर त्याने तुमचे एलिमेंट जे आहेत ते एकदम मेसी होऊन जातील. तुम्हाला हवी तशी डिझाईन भेटणार नाही. त्यामुळे जर तुम्ही या डिझाईनचा, या एलिमेंटचा वापर करून, गल्फ टेक्निकचा वापर करून जर तुम्ही डिझाईन काढत असाल तर शक्यतो नवीन कोन वापरावा. आता जेव्हा आपण वाईन किंवा वेल म्हणतो आपण मराठीमध्ये, ते वेल आपण काढत असताना हे छोटे छोटे लीफ याचा वापर करून ते वेल काढत असतो. आता वेल काढण्यासाठी मी एक रस्ता काढून घेतला आहे. नॉर्मली आपण हे वाईन काढत असताना या पद्धतीने असं काढतो. नॉर्मली हे असे वाईन काढतो, ते एवढं अट्रॅक्टिव्ह वाटत नाही. पण तेच आपण गल्फ टेक्निकने जर याचे छोटे छोटे लीफ काढले ते कसे येणार आहेत, या पद्धतीनं.
प्रेशर द्यायचं आहे. प्रेशर कमी करत त्याच्या डायरेक्शन ॲडजस्ट करायची आहे. आता काही वेळेला लीव्स किंवा वाईन्स काढत असताना आपण अपोजिट डायरेक्शनने प्रेशर कंट्रोल करून वेगळे वाईन्स काढायचे आहेत. स्मॉल लाईन ड्रॉ केली, प्रेशर वाढवलं, प्रेशर कमी केलं. स्मॉल लाईन काढली, प्रेशर वाढवलं, प्रेशर कमी केलं. अशा पद्धतीनेही लीफ काढले जातात. या गल्फ एलिमेंटचा तुम्ही जेवढा जास्त सराव करणार आहात तेवढंच तुम्हाला हे काढायला इझी जाणार आहे. आता हे दुसरे स्मॉल लीफ वापरून मी तुम्हाला एक वेल काढून दाखवते. तुमच्या व्यवस्थित लक्षात येण्यासाठी मी या व्हिडिओची कुठलीही स्पीड वाढवलेली नाही आहे. नॉर्मल स्पीडमध्ये हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. तरीसुद्धा काही गोष्टी जर तुमच्या लक्षात येत नसतील किंवा तुम्हाला स्पीड जास्त वाटत असेल तर तुमच्या स्क्रीनवरती उजव्या कोपऱ्यामध्ये 3 डॉट तुम्हाला दिसत असतील. त्यावरती जाऊन प्लेबॅक स्पीड हे ऑप्शन निवडून तुम्ही व्हिडिओची स्पीड कमी करून हा व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे, तर अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही गल्फ टेक्निकचा वापर करून वेल काढू शकता. आता या डायरेक्शनमध्ये मी हे वेल काढलेले आहेत. त्याची प्रॅक्टिस तुम्हाला करत असताना या डायरेक्शनमध्ये उजव्या, डाव्या, वर, खाली सगळ्याच डायरेक्शनमध्ये काढत असताना तुम्हाला ते व्यवस्थित काढता आले पाहिजेत. सगळ्याच डायरेक्शनमध्ये तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करायची आहे. आता गल्फ टेक्निकचा यूज करून एंडिंग एलिमेंट्स म्हणलं तर ते कसं येतील आता त्याच्यामध्येच. याच्यामध्ये काय केलं मी, प्रेशर दिलं, इथं प्रेशर कमी करून त्याला कर्व दिला. इथे मी एकच एंडिंग एलिमेंट काढून दाखवत आहे. जर अशा पद्धतीचे वेगवेगळे एंडिंग एलिमेंट्स कुठले आहेत आणि त्याच्याबद्दल डिटेल्स तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी क्लास व्हिडिओजची एक प्लेलिस्ट ॲड केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला एंडिंग एलिमेंटचा सेपरेट व्हिडिओ मिळून जाईल. अशा पद्धतीनं मेहंदीच्या एंडिंग एलिमेंट्समध्ये गल्फ टेक्निकचा आपण वापर करू शकतो. ही गल्फ टेक्निक वापरून आपण बेबी पेसलेस ही अतिशय सुंदर पद्धतीनं काढू शकतो.
यानंतर मेहंदीच्या स्टार्टिंगला आपण जे वेगवेगळे फ्लावर्स काढतो, त्या फ्लावर्सचा जो बेस असतो त्यामध्येही आपण गल्फ टेक्निक यूज करतो. जसं की पहा, हे नॉर्मल टेक्निकने मी सेंटर काढून घेतलं आहे. गल्फ टेक्निकचा वापर करून याच्यावरती मी आता पेटल्स काढत आहे. या पेटल्स काढत असताना प्रत्येक पेटल्सवरती मी एक समान प्रेशर वापरलेला आहे. या गल्फ एलिमेंटचा जेव्हा तुम्ही सराव करता तेव्हा स्पीडकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही आहे. डिझाईन आपली जास्तीत जास्त ॲट्रॅक्टिव्ह कशी येईल त्यावर भर द्यायचा आहे. एकदा का तुम्हाला हे गल्फ एलिमेंट्स चांगल्या पद्धतीने जमायला लागले की स्पीडवरती आपोआप तुमचा कंट्रोल येईल. मेहंदी क्लासचे व्हिडिओज पाहत असताना तुम्हाला कुठलेही डाऊट असतील किंवा मला काही सजेशन असतील ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. अशा पद्धतीनं नेमकं गल्फ टेक्निक काय आहे, प्रेशर कंट्रोल कसं करायचं ते तुमच्या लक्षात आलेलंच असेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू.